माढा तालुक्यातील महिसगाव या ठिकाणी नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र आणि कर्मचाऱ्यांकरिता निवासस्थान बांधण्याचे भूमिपूजन करण्यात आले. या इमारत उभारणीसाठी विठ्ठल कॉर्पोरेशन साखर कारखान्याने जागा उपलब्ध करून दिली आहे. या कार्यक्रमास मान्यवरांना शाल हार श्रीफळ देऊन सर्वांचा सत्कार करण्यात आला. करमाळा तालुक्याचे आमदार संजय मामा शिंदे आणि माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांच्या हस्ते पूजा अर्चा करून नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आलं. यावेळेस माढा तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी थोरात साहेब, कुर्डुवाडी पंचायत समितीचे सभापती विक्रमदादा शिंदे, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य तुकाराम ढवळे, अप्पासाहेब उबाळे, बांधकाम विभाग क्रमांक 1 चे कार्यकारी अभियंता प्रताप कदम, उपअभियंता एस जे नाईकवाडी, त्याचबरोबर वामनभाऊ उबाळे, पंचायत समितीचे सदस्य शहाजी शिंदे, सुरेश बागर आणि गावातील सर्व सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मौजे म्हैसगाव येथे आज भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. त्या या इमारतीमुळे आसपासच्या 13 गावातील लोकांना ह्याचा फायदा होणार आहे, जेणेकरून लोकांना बार्शी असेल, कुर्डोडी असेल, लांब जाण्याची गरज नाही. त्यामुळे येथील लोकांना ह्याचा उपयोग व आरोग्याच्या दृष्टीनं हे सर्व जवळ पडणार आहे. मी महिमना कन्स्ट्रक्शन सुभाष रडगे आज मौजे म्हैसगाव येथे प्राथमिक आरोग्य केंद्र, मुख्य इमारत व त्याची निवासस्थानी बांधणे याचा भूमिपूजन सोहळा माननीय दादा माढा तालुक्याचे आमदार आणि माननीय मामा करमाळा तालुक्याचे आमदार यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. या कामाची एकूण किंमत 450 लाख असून हे कामाची मुदत 18 महिने आहे, परंतु हे काम आम्ही 12 महिन्यात पूर्ण करणार आहोत आणि कामाचं क्वालिटी वगैरे सर्व व्यवस्थित ठेवणार आहोत. या कामाचे कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग क्रमांक 1 सोलापूर हे आहेत. एकूण इथं कर्मचारी निवासस्थाने, शिपाई निवासस्थान, डॉक्टर निवासस्थान आणि मुख्य इमारत असा कामाचा वाव आहे. कामाची एकूण किंमत 450 लाख आहे. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज 24 तास, माढा. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.